नमस्कार मित्रांनो, आरोग्य विभाग भरती संदर्भामध्ये एक अपडेट आलेली आहे. तर ती काय आहे मी ती तुम्हाला वाचून दाखवते. बघा, आरोग्य विभागाच्या गट क आणि गट ड भरती संदर्भामध्ये एक महत्त्वाची सूचना आहे. आरोग्य विभागातील गट क मधील 14 नेमणूक अधिकारी यांचे अंतर्गत 52 संवर्गाच्या भरतीची प्रक्रिया सुरू आहे. दिनांक 24/6/2021 रोजी घेतलेल्या गट क परीक्षेच्या सर्व संवर्गाच्या तात्पुरत्या उत्तरतालिका या प्रसिद्ध करण्यात आल्या असून या संदर्भात परीक्षार्थ्यांनी केलेल्या सूचनांची छाननी करण्यात येत आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की आत्ता जो पेपर झाला त्याच्यामध्ये किती गोंधळ झाला होता. तर त्या ठिकाणी परीक्षार्थींनी ज्या तक्रारी केल्या आहेत त्याची छाननी त्या ठिकाणी सुरू आहे. तसेच ज्या मुलांना चुकीची प्रश्नपत्रिका देण्यात आली आहे असे 10 संवर्ग आहेत त्याची पुन्हा परीक्षा घेण्याची कारवाई देखील त्या ठिकाणी सुरू आहे. ज्या 10 संवर्गातील उमेदवाराच्या फेरपरीक्षा घेण्यात येणार आहेत ते संवर्ग मंडळ सोडून इतर संवर्गाच्या मंडळाचे निकाल जसे उत्तर तालिका अंतिम होतील यानुसार ते प्रसिद्ध करण्यात येतील असं सांगण्यात आलं आहे. उर्वरित संवर्गाच्या मंडळाच्या बाबत चुकीच्या प्रश्नपत्रिका मिळालेल्या उमेदवारांची फेरपरीक्षा झाल्यानंतर निकाल प्रसिद्ध करण्यात येतील. राज्यस्तरीय संवर्गाच्या बाबत उदाहरणार्थ सहसंचालक कुष्ठरोग अंतर्गत वैद्यकीय सहाय्यक व संवर्ग या पदाचा निकाल हा फेरपरीक्षा झाल्यानंतरच प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे बघा, परीक्षा जी आहे ती नंतर डबल जेव्हा घेण्यात येईल तेव्हाच निकाल जो आहे तो प्रसिद्ध करण्यात येईल असं सांगण्यात आलं आहे. मंडळ स्तरावरील संवर्गाच्या बाबत हा संवर्ग मंडळ स्तरीय असल्यामुळे अशा पदांसाठी ज्या मंडळामध्ये चुकीची प्रश्नपत्रिका देण्याची घटना घडली ती मंडळे सोडून इतर मंडळाचे अंतिम निकाल जाहीर करण्यात येतील व समुपदेशन प्रक्रियाही सुरू करण्यात येईल. फेरपरीक्षा घेण्यात यावेळचे नेमणूक अधिकारीनुसार संवर्ग आणि फेरपरीक्षेची तारीख पुढील आठवड्यात जाहीर करण्यात येईल व तसे संबंधित उमेदवारांना कळवण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. गट ड संवर्ग परीक्षेबाबत पुढील कारवाई स्थगित तर ठेवण्यात आलेली आहे. पुढील विभागाकडून अहवाल प्राप्त झाल्यानंतर अहवालातील माहितीनुसार गट ड संवर्ग भरतीबाबत पुढील निर्णय घेण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, पेपरमध्ये गोंधळ होता, फेरपरीक्षा घेण्यात येईल असं सांगण्यात येते आणि जे आरोप मुलांनी लावलेले आहेत, तक्रारी केलेल्या आहेत त्याची छाननी देखील या ठिकाणी सुरू आहे.